साऊंड इफेक्ट याचा वापर प्रत्येक एडिटर करतो, पण नेमकं साऊंड इफेक्ट्स डाउनलोड करायचे कुठून हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. तर ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे अनलिमिटेड साऊंड इफेक्ट्स आणायचे कुठून. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सोलापुरी भाऊच्या एक नवीन व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर आपल्या सोलापुरी भावाला फटाफट फॉलो करा. तर ह्यासाठी तुम्हाला बीबीसी लायब्ररीमध्ये जायचं आहे. तर इथे तुम्हाला एक सेबड एक बॉलिवूड लेवलचे साऊंड इफेक्ट्स भेटतील. आणि जर का तुमच्या व्हिडिओमध्ये मीमचा जास्त यूज होत असेल तर myinstant.com वर जायचं आहे आणि इथे तुम्हाला ट्रेंडिंग मीम साऊंड मिळून जातील आणि ते तुम्ही डाउनलोड देखील करू शकता. जर का तुम्हाला ह्या वेबसाईटची लिंक पाहिजे नसेल तर कमेंट करा साऊंड, लिंक तुमच्या DM मध्ये लगेच मिळून जाईल. आता ही कामच रील तुमच्या एडिटर मित्राला शेअर करा.